हे पळया अशकन संसार कसं जातलो मात्र काही विचार करत बरे करा लावूया आम्ही 4 पैसे कमवूया लोक पळया खंयची खंय पावले आणि तुम्ही अजून अगो कोरोना येईल नाही तशी म्हणून पावले कोरोना त्यांनी गेलो आता सुधारा मात्र तरी परत येऊ चालू 3 वर्ष चाललं नाही का आता आणि किती कोरोना घेऊन बसला तर शिव ना कस चाल धंदो या बसा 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 अगो सावकार नमस्कार कर नमस्कार सावकार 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 बसा ये लड़की कौन है? ये लड़की नहीं है, उसकी बीबी है। सावकार ये हिंदी कॅलेंडर खिंचा नेला किती कट ना मग तो मागील दोस्त अमेरिकेतल्यान कालच येयला लक्षात ना ते गेले किती पुरुषात्र बरे नाव असा पुरुषार्थ नाही लक्षार्थ नाव गेले लक्षात्र नाला शशिकांत जाऊ नव्हतं कसं तर काय अर्थच नाही या जाग्यावर पुरू सावकार किती घेता तुम्ही विस्की द्या का बियर आडला ब्रँड आडला बिस्किट दी हा राजा आणि एक सांग पळे हा तू आमबरोबर पिऊ जाय होय हा रे वाटता शक्ती बरी बाटली मारलो आता तुमची बरी बाटली मारलो बघा पहिले बाहेर मार गो सावकार ग्लास घेऊन या किती ग्लास हो ग्लास घेऊन सावकारा दिनावर देऊ नका बसा सावकार एकाच बसा गच्च झाला एकाच बसा ठीक बस रे गुरुजात्र एक ग्लास मागे पुढची घराचा बिताला हा का बसलो जमनीर ताट बसला आणि कॅलेंडर हिंदी कॅलेंडर बसू गो मुला अजून बस इसे हमारे सामने नाचने के लिए करो हम उसको पैसा देके फिक्स करेंगे पहले उसको पति को टाइट करेंगे शिवा राल मराठी ड्रिंक्स करता अरे जाण्यात एकाच बस रे हिंदी कॅलेंडर एकाच बस रे किती एकाच बसता काम सकाळ किती नाही बस बिस्की घालू बरं बिस्किट दी बिस्की घालता ओ मॅडम तुमका डान्स बी किती येता पैकी डान्सर पावलो एक डान्स कर पळया हांव पैसे दित तुका ना म्हाका डान्स बी काय ना हे पळया मागेर गो आणि 1 कोटर दितली तो बरोबर सुंदर डान्स कर दाखयता तुमका काय ना ते काय म्हणणं माझे बरे पडते ते काय म्हणणं हा बोलत ए शिवा तुगेल बाहेर आज हिंगा डान्स करूकूच जा नाजाल्यार तू बेकायदेशीर सोर एक म्हण घेवन तुका जैला भितर उडयतलो ओ पुरुष आता किती सांगता हिंदी कॅलेंडर शिवा
पयस मेळटले मरे तू सांग तेका आम्ही पयस रावन पळया पयस मेळटले हय रे अगं ऐका ना पहिले नाच वचपाच्यान पयस काढ घेवचो नाच म्हटलं नाला म्हाका जायला वचून दळू बस पडटले आगाटा तू म्हण नाच पहिले नाच बसत दे वचपाच्यान नाच नाच कसलो चान्स म्हण तुम्ही वचपाच्यान कसलो चान्स नाचो पयस मेळटली हा आता काय समाज वगैरे पळया हांव डान्स करता पण एक सांगता म्हाका कोणी बी हात लावू जायना पहिला सांगता ओके नो प्रॉब्लेम चला तू कॅसेट घाला एक घ्या पैसे नाच म्हण शिवा चल भुतर वचून कॅसेट घाल स्टार्ट कर कॅसेट घालताना कॅसेट भितर येतात अडकून मुश्किल है प्यारे तेरा बच के जाना ये मेरा दिल यार का दीवाना ये मेरा दिल यार का दीवाना चाहे जिसे उसे पाए प्यार वो यार के जो नाम पे ही मिट जाए दिल वो चाहे जिसे उसे पाए प्यार वो यार के जो नाम पे ही मिट जाए जाने क्या बदले में जान लो नजराना ये मेरा दिल यार का दीवाना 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 प्यार का परवाना दिल में एक तूफान है आने को है वो मंजिल जिसका मुझे अरमां है पल पल एक हलचल दिल में एक तूफान है आने को है वो मंजिल किती डान्स करते तुगे डान्स पळोवन पळय दोघी जाण न्हिदून पडले आता यो आणि मागेल्या मनाची इच्छा पूर्ण अरे हांव एक लग्नात बाय दिसलो का आणि मागे हात धरून पावतो चल चमकुला उद्या दोरी त्याला नाम घमंडी खोर बायले मोठे चपट मारले आज तुका
खिंचाळत परिस्थितींच्या अडचणा काढ अरे कित करता तू नका करता रे भितर तू पैकी गेल्या आणि हे कुठे नाही येऊशी जीवाची मोठी तुझे टायमाला पडपड्या नादा हो ना दोनच मगा वाळू काळा भाजर मार किती रोड लागला अजून एक चार निवड आता उजवाड दिसता नी आता भिंगे निशिलो आई वय पावती शिले किती आई वर पावली असा किती मेल बुडबो मारतो मजा जात ना अरे मारती ही माग मान उडत चला भितर उठा पहिले भितर धाड जाऊन पडली ना दोन गेला कोणाला काय खबर बी नाही का कुठे अरे हे कोण अटक सोड गेले आई सोड गेले या जीवनात फक्त तू गेला मोड आधार असेल की आई बघा मोड आधार असेल आई इतकं प्रयत्न करतो ना तुझ्या जीव वाचो पाळला गे आई जीव वाचो पाळला या बाकी पुन्हा माफ कर गे आई तू गेला आधी हात खेळलो मला झोड आलो जरा तू वाचो पाळला गे आई तू वाचो पाळला आई तुझ्या जन्म जन्म रुण्याची आई रुण्याचा राधा आई आपल्या सोड गेली राधा आई आपल्या सोड राधा किशन घरी सुद्धाच गो तू रस्त्याच्या गाडी परत नको दिला गो तू जे घडला ते तर आम्ही किती करू शकतात गो तू दुःख सोड किशन आणि एक नवीन जीवनाची सुरुवात कर तुझी आईला शिवादा सदा तुरतलो राधा तू काय घेणार का हा तू केन्नाच जीवनात दुकान दवरना पण राधा आता माझ्या जीवनात तू सोडल्यात दुसरं कोण लागलो आणि या परिस्थितीत तू मागं सोड केल्या हा मात्र जगू शकतो का राधा जगू शकतो मागं तू घ्यायचा हात हकीरपर्यंत जाय का राधा हकीरपर्यंत आम्ही किशन राधा आणि हे कन्हैया ती लोक बरे कर रव्या किशन किती बरे मन तू गेले खरंच मनीस रूपात देव मागे परिचय नाव असताना मी तू मागे आपलं समजलं ते तर ओढ रे मागा हा तुझे केन्ना साथ सोडणार तुझे केन्ना साथ सोडणार या मागे तुझं वचन असा तोडचिना नाही तोडचिना नाही हम गेली दोस्ती
तोडची ना केन्नाही आंगेली दोस्ती आंगेली दोस्ती काम असा ते घेऊन येता बरे येता किशन बरे का नवा दुःख सोड आणि बरे घेऊन सुरुवात करतो गेली येते ना जाऊ येता गुण खूप बरे असा राधा आता आमच्या भैयाकडे वचून आमच्या लग्नाची मागणी मागता आणि तुका बघीत ह्या घरात सून म्हणटा राधा किशन मागेल भाऊ आमगेली ह्या लग्नाक संमती दितलो अशें म्हाका दिसना रे आनी तो एक गर्विश्ट मनीस आमच्या प्रेमाबद्दल ताका सांगितलें पण तो खूप बेजार जालो रे आनी ताणें म्हाका लग्न जावंक एक चल सुद्दां पळयला तो अमेरिका उरतालो सद्या गेला अखिल जे घडचे आशिल्ले ते घडलेच म्हाका पूर्ण खात्री आशिल्ले वा समाज आमच्या प्रेमाक केन्ना तूं स्वीकार करना म्हूण पण राधा ह्याच्या मुखार तुगे निर्णय केसा हांव तू शिवाय दुसऱ्या कोणालाच जाऊ शकणार रे दुसऱ्या कोणालाच जाऊ शकना हांव आतां परत घरा वचूं येना हांव हिंगात तुज परत रावले हांव खंय वचना नाका राधा नाका खबर असं पिछेपण करनाका तू घराकडे वच हांव बगीत वचून रजिस्टर लग्नाची तयार करता एक फावटी आमी कायदेशीर लग्न जालें की मागीर आमकां कोणाच्यानच काय करूं जायना तुम मागीर कुणाच्यान काय करू जायना तर मग तुमगेर आमी का बरा जावन प्रवेश केला भैया हे कित करता तू सोड भैया भैया तर आपली पायरी सांभाळून ही परिस्थिती येईनाशिल्ली आज तुझ्या दोनापैकी एक निर्णय सांगू जाय एक म्हणल्यार मागे सांगीर ऐकून लक्षात बरोबर लागून जाऊ जाय बिये करावे म्हणून जाय सावकार आम्ही दोघांना पवित्र करून करा आमको माफ करा सर सिनेमाचे डायलॉग मार नाका जुवाशी फक्त जुवानशेल भैया काय तुका मागेलो निर्णय सांगून तू मागेली परीक्षा देता अरे भैया जर किशनात की जावत तर तू मागेला व्हडलं भाव पण नसताना मग मी वाक्र मार्ग स्वीकारतो म्हणताना वा दोस्त वा गणेश शब्द तुगेला भय त्यात घर आणि तेरींत गमेंडे ते घराचा आणि अहंकाराचा म्हाका काहीच फरक पडणार का जाया आणि काळा निघाला तुझ्या मरणाची धमकी भाकरी नका तुझी चार निर्णय तू किशन असून लक्षाबरोबर लग्न जाऊन किशन जिवंत उचला आज मृत्यू निश्चित दोस्त टाइम करने का उपयोग ना दराते कानी बांधाते का हात पाय आहे राधा ऐकू तयार असा
किशनात काहीच कर नका राजा हे किती उलट तू अगं मागे मुळा भिवून तू दुसऱ्या पण लग्न जाऊ पडे का हा मेल्यावर मुरू जरा तू या नीच राक्षसावर लग्न जा तुझ्या जीवनाची गाठ नेला राजा गाठ नेला खूप आशा आशिली की तू बरे कर राहू दे लक्ष्मणाने या घरात सध्या दीपक पिटे राहू दे त्याला आत्मा गेले प्रेमाची तिराशरी दिवशी पडताना पण फक्त एक दिवस फेब्रुवारी 14 तारखेक ह्या दिवस हा तुका सुजाता गार्डनात फक्त एक दिवस मेळटले एक दिवस भैया भैया सोडते का राजा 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 पुष्पराज तू या खूप वाईट केले अरे हिम्मत तुले मागून सोड गया खुश हे काही जीवन जाऊन उपयोग ना आम्ही त्रासा पडटले हे गेले पाय कान घेऊन दोळ्या ऍसिड घालून येता हाय आमचाच कुडकन उडया बंगल्याच मला आणि किशन वर पावलो आणि राधा घराकडे जापणी काढतात त्यांनी जीवनाची हेच गती सर्वांच्या मी मज्जा आली हा भिल्ला मी बरे होय की झाली मज्जा कशी मज्जा झाली किती तुका एक चढवायचे लो झालो पहिले शिकून मर केल्या मागे लवकर हा कळ काय नाही गे पहिली लवा पडू जाय मागे कोणच नाही आज पहिली तुक राहतात हे मागे ठाणे खूप बरं म्हणतो बाबा कर कळल्या काय ना कान कसं सोलता पडे तसं तू कसंच सोलतो कळ काय हा पहिले 8वीत पास कर हा आणि कोण येते चढू तू इथे बेगी गेला लवात पडला आई तगेल नाम गे किती अरे समाज ते मारूया म्हणजे किती करतोय लव करतोय तू हा समाज समजून तगेल जाईल नाम करुणा अरे बाबा करुणा करुणा खंची करुणा उठ आमगे लिंगेला काय ना होऊन उजावर जाताला ओळखला बघा ते करुणानी बाबा तू कसला हा तुम्ही म्हणता पण तो करुणानी हा त्यांना दुसरा होत नाही तू बर दिसला आई आता खूप प्रेम करते गे अहो तो करुणा म्हणे चलीचे प्रेम करत खरे प्रेम करता पण शिकून मोर म्हणते का प्रेम करतो प्रेम करुणा का करुणा यात नावात मिळून असेल ते का आणि कोण मिळणार ते का पहिले शिकून मोर मोर तुम्ही शिकलात अहो मॅट्रिक झाला आणि तू अनपढ तू मरे 8वी पासा बाबाच्या की चढ नी मॅट्रिक 8वी पास झाला हा 8वी चढ आणि मॅट्रिक कमी चला 8वी पास होतलो
दोन्ही जनावरांकडे उरून का माहित ना अगो भितर चल वाढ बघा अरे देवा ताली फ्राय करू घ्यायले करपल दिसता करपतलच नाही ते शिवण्णा कसं असा बाळू बरं मरे कुल्लामी गेला ना भरती इल्ला नाही त्याच्यान गेला तो अविनाश घ्यायला उडतलो तुमच्या पहिले घ्यायला उडतलो हे बरं होता बरं ना मग कुणी काय तुका 5,000 रुपये दिवा यादच मरे तू घाबरो रे शक्ती मागील सोरो हांडितलो ना मरे बार बंद केलं तर तुझे बार बंद कर दला रे बाबा आई नशिली तू घाबरो रे लहान मारे तर आई नाशिल तू का आई नाशिली होय रे बार बंद केलो आज मग जीवा बरे दिसना मरे पुरा हे गेला पास गेले तिकीट बी खाल्ला मरे मेला मोर आशिलो मागीर हांव सांबाळट आशिलो शक्तिमान तिकीट काय किंची पिक्चर होता तू घाबरो रे मागणा हा भितर होता माझ्या बरे जाईन रे आणि हो दळी तर माग त्रास होता अरे बाबा बरे ना दिसता नी आणि आई रे सोनाली तेजे बाबा बरे ना आई ताली फ्राय करता तू बस यो हा वयता हे कसलं मनीस काम मागे हिंग बसून दोघी लोक भीतर आता एक हेमा मालिनी येतली इतकं सुंदर दिसता 3 पराल आवई कोणूच पुन्हा त्याच पहिल्यावर माका ढग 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 जाता सुंदर बाल मिळू जायची Thank you.
पिसार बी पडला मरे तू लोकार गेली नाचू हिंगा कसला उतारे तुगे हो पाप्या अरे अरे लगीन जाऊचं बरं चल तू बरं पण राहा हा स्वप्न पळता दिसता नाचून लग्न जातात स्वप्न पळतात स्वप्न बघताना कोणा लग्न चाललं असतात आई सॉरी हा आता आई आहे मग ठीक आहे एक कवित बरेला कविता होय कवित बरेच तू ये कवितात नाव तीच खबर असा कविता का कविता कोणती कविता बरोवची कविता का नावाच कविता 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 बरे बरेला हा ते सांग नाही समाज सोडव ना हो आणि गाडू आणखीन कवित बरे चालव तीन पटी नफा झाला तुम्ही किती पती पती मध्ये येतात मग ते घबरा बाळू तू वाच रे तू गेल कविता बाळू वाच रे अरे पण आता तू लग्नपती धांडील म्हणता ते वर्कशॉप आहे मोबाईल करणं अगो व्हॉट्सअप नाही ते व्हॉट्सअप हा त्याच म्हणले व्हॉट्सअप मागे 500 रुपये दे किती भाषा या पहिले पडे मागे सांगता तुमका 500 रुपये होय 500 दिला पुरं 500 रुपये हा बाळू हे घे हे जे फोटो मार म्हणे आणि आता एक धांडी मुंबई हे आणखी तुमचे नवीन गपराव मात्र तुम्ही उले लिंगी आता तिथे करता मग घटना आहे तो आपली धांडी धाकटा धाडला ये पळेल बी आत्यान पळेल होय 500 रुपये दी मला ते म्हणजे तुम्ही पळे करो हा दोन घ्या आमगे काम झाले त्या पैसे ना माझ्याकडे हे आणखीन गो तुमचे नवीन किती मिळणार टीव्ही मोबाईलच्या आमचं पत्रिक धांडील ना होय. मग आम्ही का मुंबईतून पाहू शकणार ना. तसं मी ह्याची कॉपी मारली धांडीच्या बाहेर म्हणून घेऊन 500 रुपये किती बॉड घे तू गेले या कामा गाडो ऐका ना तुम्ही मिळे? गोड नेऊन खा गोड चल भीतरच तुम्ही विचारायचा भाऊ मग कविता ऐकून दाखवायची या गाडो ऐका ना भाऊ सांग ना तुझी कविता आई अगे बाबा कविता आवडणे गे हा तू वाचून दाखवता हाय कुठा मागेल्या माच वाचू नका आम्ही बसता येऊ बस. हा मग बरोबर वाच हा मग कळसारखेच वाच हा हा वाचता अगे कविते नाव म्हणजे हा. आई आई अरे वा मागेल राजा भंगर बरे आई हम्म. तू किती बरी गे हाय असं बरी पॉली बत्ता बरे मागेल राजा बाकू 2 दिता बाबा कमीत कमी 3 दिता आई तू किती बरी गे हाय रे आई तू मेला हा बी मरतल गे तुला शाळेत बोले रात्री कशी बोले रात्री कुठा कवित गे आई कवित हा बरोबर कविता हा वाच पुढे वाच आई हा तू बरं करतलो हाय रे राजा तू मागे जीव दितलो हा राजा तू सून ऐकतलो हरी तुगे तकली हुन करतलो आई तू मागे लाई गे हो या तू गेलं काय रे दुसऱ्या कोणाला नाही गे आई किती आहे तू मागे लाई गे अरे हो किती पण काम करत तुझे नाही म्हणून तू गेली नाही हाव आई तू मागे लाई गे वाच वाच किती पटी 1 पटी 2 पटी 3 पटी किती काढ पडेला आईच म्हणे मावशी बी ना म्हणे बरं. आई तू मागे लाई गे आईचा भात पडणार दिसता पुढे किती वाच रे आई आई वाच आई तू मागे लाई गे
बाटली घेऊन या मडिले देवा आता माग बरे झाले शिवण्णा बायलेकडे शिवण्णा शिवण्णा कोण नाही किती गो वाड्या लोक घालून पुढे तुमच्या गोदी आहे कोण मेला कवीत बरेल पण ते ऐकून माका रडू देवा कसलं या पगडा हा जिवंत रोवलं देवा करून बोलू जरा देवा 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 आई कवीत बरं आणि मी दोघं लोक मर रट्टा रे बाबा कसं मला मधी दोघी हा शीतवरी तुम्ही मोहन दिसता वैत हा पायस कन खातो मो झालं कसली मला मधी दोघी नेमकं 4 दिवस उपाशी दूर जाय सारखी जागे राहताय मी चल मी कसली कवी तू गेली कशी केली आता कसो राधा राधा तू गेल हेवाना कुठं झालो राधा कुठं झालो आज रस्त्यावर पडलो राधा रस्त्यावर पडलो देवा या समाजात अशा चुकून जायचं देवा चुकून जायला आई आई आज माझ्याकडे येते आई आज माझ्याकडे किशन एकच पटियो रे एकच पटियो गेला ते कोणी पळेला त्याला माझ्या भावात मिळू सुद्धा देणार रे टाइम झालो अजून किती पण येईल ना किशन खर म्हणलं तर माझी पहिली यूज आहे शिलो अजून किती पण येईल ना किशन किशन मग माफ कर भागी तुका सोड दुसऱ्याला जाऊ येता माफ कर हा तुका मारत म्हणल्यास प्रेम करतले मारत म्हणल्यास प्रेम करतले खूप टाइम झालो हांचन केले बर दिसता त्याला एक पुष्पगुच्छ कितवण करू कित करतले हा बाप डोळे ना हे पुष्पगुच्छ हेकीनच पाय पुन्हा दुरून केले बर दिसता माझ्या डोंगर आई पोटा भूक लागली बाबा माग किती खाऊ दिया माग कोणी पीक करा माग कोणी पीक करा देवा भीक मागता पोटासाठी
पोटासाठी पीक झाला मागेल हाती. आई मागेल सोडून तू गेली, आई मागेल सोडून तू गेली. इथे घडले आजचे पीक मागता पोटासाठी पीक झाला मागेल हाती. नशीब मागेले पीक मागता पोटासाठी पीक झाला मागेल हाती. पीक मागता पोटासाठी पीक झाला मागेल हाती. आई मागेल सोडून तू गेली, आई मागेल सोडून तू गेली. इथे घडले या जीवनात पीक वागता पोटासाठी पीक झाला मागेल हाती. पीक झाला मागेल हाती. पीक झाला मागेल. आई माझ्या जाईन की आई. आज 14 फेब्रुवारी सगळे लोक आपल्या आपल्या लवरा गुलाब दिता. हांव बी कोणी मेळटा का पळयता, पण गुलाब तर खंयच ना. विकू लागले दिसता. एकीच्यान एक गुलाब घेऊन 20 रुपये दोन एकेल आशीर्वादान म्हाका मेळ्ळा पुरे देवा. आज म्हाका मेळटा म्हणल्यार मेळटले. ह्या पुण्यातून मुलाकार म्हाका इतले पैसे दिले. देव सदा बरो करू तुमका. पण सोन्या पैसे घेऊन वयता तर खंय देवा. म्हाका पोटाक खूब भूक लागला. कोणी आसात कोणी आसात ना आहे कोणी आसात म्हाका पोटाक भूक लागला. कोण आहे बाबा तू आणि कोणा पहिलं? काही हांव एक गरीब. ना म्हाका दोळे ना म्हाका पाय. हे पैसे घ्या आणि मागीर गहू हांडी येता. हे पण इतली सुंदर गुलाबा फुला कोण दिली? गुलाब म्हाका खबर ना ताई. हय हिंपळे गुलाबा फुलं आशिल्ले. आज प्रेमिका दिवस न्ही तशमुळे पैसे देऊन घेऊन गुलाबा फुलं व्हायलात. आई एक गुलाब माझे कोरोना होऊन देऊ. घबरा एकर परिस्थिती पडे आणि गुलाब करुणा आधी काही तोंड पडे. लाट काढ मारेंगा. एक तेवढं नाव समजून घे. कळ काय भाऊ तुम्ही मग ताई म्हटली आता हा तुझं सहाय्य करता रे.
चल रोजच्या उठ उठ बाळू जरा मदत करा आधी हे का गुलाबा फुलरीचे धग घाल दिवस पडतो त्याला कोणी मिळतं का पळे का कोणच मिळणार हा वेले आवाज नाही तुझं जाय ग आय लव्ह यू खरंच खरे आय लव्ह यू टू राजा साले
बाय थांब थांब किती बाय थांब खाले वेळा खाले गेले पाड पडू हा स्वप्न पळता दिसता पळता आणि त्याचा डायरेक्ट सांगता राधा काय मागील हट्टान तुका लक्षाता बरोबर लग्न करून दिलो याची बद्दल माफी मागता कारण तू दुःखात उरत तर हांव बी दुःखात उरतलो तस म्हूण हांवें तुका किशना गिंच्यान पयस केलो आनी आतां किशन बी सुखात आसा आनी तूं बी बरेंच राव हांव येता रडनाका राधा रडनाका अगो तुमगेर आनी हांव चड दिवस रावूंक शकना म्हाका घरा कडेन भरपूर काम आसा बरे बाय लक्षात बरे करून रावात बाय ते रडची सोड आणि आता तुझ्या गावा एकच तरी हाकून
आणि आता तो मागेला ऍडव्होकेट कन्हैया. कन्हैया, तू वकील म्हणून सांगाल ना बरं. विश्वास बाकी चढवत हा वकील म्हणून सांगू ना सांगू मेळना आणि तू ऐकपाक लागल म्हण तू बी म्हाका सांगल ना. कन्हैया ती एक व्हड काणी आसा ती हांव तुका नंतर केन्ना सांगता. तुका सांगील काम कितें जालें? हय सगळें काम जालें तुमगेलें जाल्यार हे सगळे इस्टेटीचे बॉन्ड पेपर तुगेल्या हातात मेळूं जाल्यार तुवें म्हागे बारीक अशें एक काम करूं जाय. बारीक अशें कित्याक कितें काम सांगू जाय सांग. तुवें सांगिल्लें कितें बी कर तयार आसा. कितें जाय सांग तुका. मिस्टर लक्षात ह्या सगळे इस्टेटीचे कागदपत्र तुगेल्या हातात मेळूं जाल्यार ही तुगेल बायल राधा आज एक रात म्हागेल्या बेडरूमात येवं प्रयत्न करनाकात. माग जर हात जावत तू भिकारी जातलो हे लक्षात दवर लक्षात. विश्वासघाती चढवत तू इतली विश्वासघाती चढू म्हण हांव बी सपनात चिंत नाशिलो. लक्षात कितें करता तुका करोडपती आशिलो भिक्षापती करूं म्हाका 2 मिनिट ना. विचार कर कन्हैया विचार कर गाठ तुका बायले की हांव दादा त्या सगळे इस्टेटीची कागदपत्र म्हाका मेळूं जाय जाल्यार आज रात्री तू तेगेल्या बेडरूमा वचूंकूच जाय. तुम्ही उलयता स्वतः मागेर गळ्यात मंगळसूत्र बांदिल्ले मागेर घोट तुम्ही उलयता.
प्रेमात घालशिवाय केन्नाच सोडना हे म्हाका लक्षात दवर राधा लक्षात दवर आणि तुझ्या असल्या माकडान सांगले आणि ह्यानी वच म्हणटकच वचू हे राधा किती अनपणी हे तू पक्का या दोनगे दिसताय कन्हैया कित्या होगी जीवा त्रास करता फक्त एकूच रातीच खबर आम्ही दोघां मागे सुखात संसार करी प्लीज राधा प्लीज ही गोष्ट हांव कोणाकूच कळू दिन राधा शस्त्र मनीस ह्या जगात सोदून सुद्धा मिळना इच्छेची खातीर स्वतः पाहिले दुसऱ्याला कोपळ येता खरी निच्छा आणि खरी वचन जुदी आणि हा स्वाभिमान होता दुसऱ्या बरोबर इच्छा बरा सौभाग्यवती म्हणून संसार करण्यापेक्षा हो सगळं अलंकार तुझ्या अड्ड्यावर मारून हा विधवा बन सकते ने हे राधा विधवा बन सकते हे विचित्र घडले बरं राधा ते गेले पण गेले तू काय भिना का हांव पळयते का कितले दिवस आजचे मागेले स्वप्न पूर्ण जावचे आज याद नाही बाळान तर माका चिठ्ठेक मेळना तर या जगात कणाकच सुखान जगू दिवच ना हा सांगितलं ऐकत की तिला ऐकून घेऊ अरे तिला ऐकून घेऊ अरे तुका जन्म दिले आई बाबा तरी याद कर अरे कितले देव माणूस आशिले दादा पण हांव की सांगता ते तरी ऐकय म्हणजे वकील झालो तरी दुसऱ्या बायचेर वाईट नजर दवरणार पण तू एक राक्षस मेरे राक्षस दादा आपण तू काय करतो काय हाव राक्षस तर तू कोण एक कलंकिनी एक गरीब तरुणाली जीवात उद्ध्वस्त केली कलंकिनी बघू दो थोडा यथाचे उलाय नका नाजरा तू एक वकील पण माका दिसाच्या पडतले पण आज कोणाला जीवन उद्ध्वस्त केलाय सांग रे कोणाला माझ्या जीवनात दोस्त तुझ्या प्रियतम किशन आलाय ना हाय ते गेले जीवन उद्ध्वस्त केलं ना त्याचं सुखात उरू जाय म्हणून आवडते गेले जीवनातल्यात पैस केलं तू पैस गेल खरे जाल्यार तू गेल फाटल्यान तेगे हालत की जाला हे तू खबर आसा अगो तू शिकून इतलं अनपण कित्याक जालें आणि आज तुझ्या नीच राक्षसावर लग्न जाऊन सुखात राहू पळयता कित झालं मगेल किशना जाता नाही सांग कित झालं मगेल किशना ह्या दिवस मागेल भाव तो लक्षात आणि ते गुंड किशनाक मारतले पण हाव ह्या लग्नात तयार असं म्हणून सांगून हाव घरा येईले हय दादा तू घरा येयले पण तू येईल फाटल्यान तेमी किशनाक किती हालत केली खबर आस तुका तू शिकून इतलं अनपड कित्याक जालें गो तू थंयच किशन वयत की तू किशनावर रावची न्ही तुझ्या भावा दोन्ही गुंडा येयल्यानंतर तू येवची न्ही मनापासून प्रेम केले उरतले शपथ असतो का ऐकायचं किशना की चाल पण तू गेल पडल्यान तुझ्या त्या भावान गुंडान किशनाक जीव वयत म्हणा मारले अगो तेमी सगळ्यान पर्यंत ताका मर्त म्हणा मारले इतल्यान तेम केले मनाक तृप्ती जालना नंतर तेगे पाय मोडले दोन्ही अगो इतल्यान मी मनाक तेगे तृप्ती जालना नंतर तेगे दोन्ही डोळे तो असा आहे मग खबर असा चला सांगता
गेले दोन्ही पाय बर झाले पण डोळ्यासाठी त्याका 10 लाख रुपयाच्या डोळ्या ऑपरेशनाक तेका हांव आज खडपट करू लागला हांव बी लोन गाण शिकिलो आता माझ्याकडे बी काय नाही पैशाची व्यवस्था हाव करता तू काय चिंता करण्याचं तू एकच पटी मात्र किशनाकडे घेऊन वच रे एकच पटी घेऊन वच रे बरबाद केले चालवायची आम्ही त्या रीच अक्षरश लक्षात घेतल्या सोडण्यासाठी हा इतकी तुका नाटक केली गो म्हाका माफ कर गो म्हाका माफ कर चल वच्चा आम्ही किशनागड यो आज मकर संक्रांतीच्या ह्या शुभ दिवसाचेर मागेली 6वी कलाकृती आज हिंगा प्रयोग जाल्ले आसा तशेंच नाटकां उपस्थित आमगेले संगीत दिग्दर्शक रंगमंच व्यवस्था तबला रिदम पॅड हिन्नल गायक दोन्ही आवाजान रवी येल्लापूर यांनी केल्ले आसा तशेंच मागील नाटकाचे प्रत्येक कलाकार आणि शब्दसूचना चंद्रकांत नायक केरवडे एक लेखक हिंगा येयल्ले आसा जाल्यार आमी मागेल प्रत्येक नाटक केलां खंयचें बी मागेल नाटक करना अशें ना आमी आनी हे कलाकार खूब उमेजी कलाकार प्रत्येक तेमकां हांव पावून जाल्यार तेमी शिकून गेला आनी हांव हे रंगतालमीकच ह्या नाटका पावला जाल्यार हांवें हें नाटक कितें बरयताना चुकिलो जो मागेल्या कलाकारान हिंग कितें प्रयोग करताना कितें चूक केली उरल्यार तुमी व्हड मनान तांकां माफ करूं जाय आनी लास्ट 2 सीन उरलात हे तुमी पळोवन वयतले म्हण हांव तुमचे कडेन मागता आनी तशेंच आज ह्या संक्रांतीच्या निमित्यान हें नाटक केल्ले मागेल कलाकार हांव एक मनस्पूर्वक आभारी मारता कित्याक म्हळ्यार हें नाटक शिकून जालें जायना तेमी खूब कामां वयतात गोंया व्हरतात खंयच्यार कामां करतात आनी तेमी काम करून येवन हें नाटक प्रस्तुत करून दाखयलां आनी तुमी इतले संख्येन इतले थंडेन तुमी येवन बसून हें नाटक पळयतात म्हळ्यार म्हाका खूब बरें दिसलें आनी ह्या नाटकांत कितें बरें चूक उरल्यार माफ करची आनी 2 सीन तुमी पळोवन येतले म्हूण हांव तुमचे कडेन मागता आनी सगळ्याक श्री कोटी माता आनी सातेरी आई सदांच बरी करून देवी लागीं मागता तुम सगळ्या मागेलो धन्यवाद आई आणि बाप माफ करून हांव लंग कर जालात हांवें तेमगे खूब भक्ती करूं जाय आई बाबा आई बाप हो तुम्ही सुखाची सागर प्रेमाची डोंगर भक्तिभाव आई बाबा भक्ती करूक लागला आज कितें तरी आसा आगे वयले किती रे शक्ती सकाळ पिऊन येला हा आणि बाळू किती म्हणत रे आई बाबा तोर सुखाचा प्रणाम किती म्हणलं हो आई बाबा भक्ती करूक लागला जीवन खंय गेल गे झाडाक गरम होत पण भाडे पडले खंय ते लांबारे लागेल दिसता पेक्षा नाही मी बुडला मो आणि बाळू म्हणता आई बाणी बापू गाणी म्हणू लागले का मून गाणी मून तो निस्त्यावर नेई उचून बुंड मरू नाव सांभाळत नाही तुका किती रे किती म्हणलं तू किती जोता बंद होय रे सारखं उलय हा वळखायला मग कोण म्हणून घेऊन मागे एक भाव असा कळलं काय आखो असा इथं लिपून दवरला हे पळ रागिनी हांव तुका डायरेक्ट सांगता अब्बा बाबा बाबा वहिनी मला डायरेक्ट रागिणी ही हिंमत आहे रे तुका हा रागिनी हा तुका पहिलेच्या मनापासून लव करता तुझ्या गळ्यात शपथ जीवना शपथ तुझी शपथ हाव बी तुझी बर लंग जाता तू बी एकूच पट्टी माझ लंग जा रागिनी लंग जा अरे हे किती बोले तू एकूच पटी माझ्या लग्न तयार झाला चल मत मंगळसूत्र घेऊन येऊ आम्ही एकूच पटी हिंगात लग्न जाऊया बस हा मी पण येता पिंड खिंचत आता खबर आशिली त्या शिवावर खुशी ना म्हणून म्हणून हाय मंगळसूत्र घेऊन येला रागिनी यो दोन मंगळसूत्र
सारखं तकले बी काढला मरे कोण समजायला म्हाका हिरोईन समजेल हा तुका हेमा मालिनी आणि हा शक्ती कपूर ललिता शक्ती कपूर हो मेलवा कुठे बाबा शक्ती कपूर काय तू शक्ती कपूर नी ताड्या पेट्या जवळ तू कापूर मंगळ तुझं बघवेल काही का आऊ ललिता नी रागिनी हा तुका पडला या रागिनी अरे 19 वर्षांपर्यंत माझी मॅच दिनाशिलो शक्ती पळया तरी म्हातार बांधू करता 2 तोळ्यात असते अंकात भेटली बांधू चालू रो शक्ती सुरू कर अरे हा मध्ये का हा साईडला आता तुम्ही सुरू करा मागे काय भांडण तर तुम्हीच करता मागे बांधू गो 2 तोळ्यात असते तुम्ही बाळू तो माग किती करतालो पळत का अरे तो मोबाईल घेऊन किती करत रे शूटिंग केला आता पोलिसा फोन करता अरे बाळू बरे कर ते माझबर यात काय तू रे तू बाळू आमका बरे झाले रे मला मत गेली जेवण उरले या हो बी आता किडनी बोट गेली किडनी बोट गावाशिवाय मागे बाय मिळू असेल तुका आणि कोण मिळला मर आता बरे होते का बडे माझ्या हात घाल पावला तू तुका बाबा माझं दोस्त नाही तुका मागे दोस्त कितले बरे करुणा खबर सा करुणा दोस्त गेलो नाव बरे आसा बरं असं ना करुणा झाला जाता बरे हावयता नक्की झालं शिवण्णा हा पाय पट रे तुका पाय पड काय चालेल सारखी पड तू मागे आई गे मागे आई मागे बाय आता काय म्हणून घेऊन जाता कळलं तुमका बांधून म्हणली 2 तोळ्यात अजून म्हणली गो तुका ही मला दोस्ती सपाय उरू जा तू गेल काय चूक ना तुझे विश्वास केली मागे मोठी चूक चुकूत नाही आई सांग गे बाबा को बाप फळ आणि हे नेलं जाऊन मागे जाऊ हा पाय पट्टा आवयता बरोबर वस त्याला लावून बर कर की ना ग मान घोडून वस आई इथलं सोप खायला घेते गेले सोप घोडून सोप मोठा हा असाच तशी नाही सोप दिवचे आता हो खूप विचारता समाजा हा हे करुणा पुढं मार का आता करुणा सांग बघितला एक पडची पैसे सांगतो एक मार तक पैसे सांगतो तर सगळं मार का तुम्हीच आपल्या हा विचारते त्यांना अरे बाबा सांगा बरं पण हा लावून जाऊची मागे बाय बाय ना
आता दोस्त म्हटाले रे बाहेर किती झाली बाबा आई किती तू मनार गेला नाही किती म्हणाल ती मागेल बाय ना झाला ताल्ली बाची काय काय ग मार कोणाला झाली ती सांग कोणाला झाली ती किती गावची माक बंदा होय नव्हता माक बंदा किती शिकला होय माक ना? बंदा अवे गो खबर असतो का सगळे खबर म्हणता लाव जाता, लाव. खबर ना जोरा मार चालले. मार आणि मार अरे समाज सांग रे विचार कळ ना कोणती चरी सांग समाज सांग कोणती चरी मार चरी किती करता सांग किती करते चरी आई बाबा हो ती चली अनाथ आश्रमात होता हा अनाथ गळ्यांक कुठे कुठे आणि किती असा मुगार सांग मन होता अंगा आणि किती खोटे मागे ना गुडिया तुझ्या चल बस उठला मला लक्षात आधावर लग्न आणि द्रौपदी हाद पण आत्माक कळकी राधा मागे सख्खी बहीण म्हण मागे डेडीन रस्त्यावर पडे चढवा घरात आण कोशी म्हण आता त्या शिवण्णा काय भरपूर सौर त्या सोयाला भेट शिवण्णा मका संकल सांगलो राधा तुगेल बहिणी तुगेल रखेली आता राधा इंगे वाटतं त्याच्या कंठाला मरत्ता नावाचा प्रयोग पर्यंत हस कारण ह्याची नंतर तू केन्नाच हसू पावना वा राधा वा नवरत्ता बैला खूप वर केले कारण तू भैया म्हणल्यार म्हाका नजरत शिरो तुगे गौत मूर्ख लक्षात देईल ना भैया आणि खो आणि या दोन्ही शब्दाचे अर्थ खबर ना आशिले तुमच्याच त्या कर्मचाऱ्यात त्या नावांवर आपण त्याला भैया आणि खो या पवित्र शब्दात या जगात काय करतो म्हणा मनकटा अरे मागील जीवन तर किती आपण केलं सांग पुष्पला सांग म्हाका करोडपती जाऊ राधा तू मागेल बहिणी आणि हा तुगेल भावनी काय ते सांग आणि वचू लावीचा कारण तू सुखात राहू झाली अजूनही तुका सुख कमी मिळेल राखी सुताची होता आणि तू तर एक हाडा मासाचे तू मागेल बहिणी तू मागेल दासी यो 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 राधा किती सुंदर दृश्य पळता स्वतः भाव आपल्या बहिणीचे ना लक्षात ही मागेल बहिणी तेरील रस्त्यावर आडी मागेल दासी वाटे जो क्या हे मग खबरच नशी हे तू कोणी सांगले एक खास मनशान तसमन आज आम्ही दोघे मिळून
मुगे इच्छा तृप्त कर्या प्रत्येक मनुष्य काम वाचलेले पळत कसाला देवा तू एक जन्म तरी तिला घालता रे किती घालतो पळ्या माझ्या मुखात तरी आवाज नाही हा मन म्हणते पाठी चाल म्हणते ते पाठी चाल पुष्पराज तुझ्या धाव नाही आता किती करायचे धावता तरी कर तू पहिले स्टडी पेपर मागे स्वाधीन कर मग हा त्याला खिंचा परत तुला तुझे स्वाधीन करता दोस्त ते सगळे पेपर आहे कन्हैया तिला वाट सांगता या हत्याला गुण आहे फार त्रास करणार आणि तू सगळे पेपर किला देऊन ही किती मरुवेला माका माफ कर दोस्त माफी चुकना हाय कित केले हाय स्टेटी खाती ना तुक माफी ना देवा ना गे पुष्प फेक कर तू हा मला तुक सुद्धा ही स्टेट मिळची ना ती कशी घ्यायची ते माका खबर असा गॉड ब्लेस यू इलेक्शन आणि तू जीवन जोडतो म्हणजे अखेर पैसा खातीर इच्छेची खातीर मागेर घात जालो राधा मागेर बहिणी तुगे साफ करत लागलो माका माफ कर राधा माका माफ कर म्हटला ही हकीकत अशी तर रागिणी तुझे मन खूप गोड असलो कोण ते पुष्पगुच्छ दोन गेलेल्या व्यक्तीला नाव किती त्यात काय खबर नाही त्या एक पुष्पगुच्छ आज एक राधा फ्लावर सप्लाय म्हणून एक किचन फेमस झालो अगो तू बरे इंग्लिश उलयत मुगो नाही मागेल दोळ्यात दृष्टी कशी येली आणि हो चमत्कार तो चालो डॉक्टर म्हणू लागले की तुम्ही एक दोस्ताने पैशाची व्यवस्था केली पण तो कोण दोस्त काय खबर ना आणि पण राधा फ्लावर सप्लायर म्हणून तू तिथे शॉपात जाऊन कारण तरी किती रे ताई ह्या राधामुळे चले माझ्याकडे प्रेम करून हा फोटो झालो आणि छोटू झालो तरी बिन हा त्याला विसरला तिकडे लावत बोलता आहे आवाजाला उठी शिलो किती आधीच मारता शिलो ठीक आहे सांगतो नाही का बसा फ्रेंड आता तू एक बरी चोरी पळून घे हा तुला लग्न करची केला तू काही काळजी कर नका टेन्शन घेणार राधा कन्हैया तुम्ही येले राधा खुश ताई ताई येतो माझ्या राधा किती येतो माझ्या राधा तो रस्त्याला शिले दीदी किशन मग रट्टाले भाऊ मग सत्तालो आय सांगलो आमगे असाच म्हण जाऊ जीवनावर येऊन एक बरे काम केले सुंदर काम केलं ताई ताई भाऊजी येतो माझ्या राधा राधा ही मी मागा पुन्हा जम दिले राधा पुन्हा जम दिले तुमचं सत्य बरं करू किशन तुझं जीवन वाईट केलं माफ कर किशन राजा जीवात नरक केल रे वगैरे खूप पैस गेलो आणि एकेरी आलं चल रे म्हणजे त्या दिवस ते पुष्पगुच्छ किशनाला पायावर ती व्यक्ती कोण तर
किशन तुका राधा मिळू येईल त्या गार्डनाक तुका याद जाली ती तू मेन आता रे ते पुष्पगुच्छ ते एक भिकारी म्हणून समजून तुझ्या पाया पन्ना दवत गेल रे म्हणल्यार त्या पुष्पगुच्छ चौरीले किशन तुका तेन्ना वळखणार माफ कर किशन माफ कर राजा माफ त्या पुष्पगुच्छा किशन आज राधा फ्लावर सप्लाय म्हणून फेमस झालं आणि तिथे पायाचे ऑपरेशन बी झाले ते माझे कितलं प्रेम केलं हे प्रूफ मी दिलं पण आता काय क्षणा तुझ्या जन्मच तुझ्या गळ्या ऑपरेशनच्या पैशासाठी माका बी काय करू दिलं असताना राधा आपल्या दोन्ही किडनी हे विकली किती केलं दादा किती केले कुठं राहत रे जावाशिलो झाल्या तुझे पण संसार कर चुका कशी काय वाटलेली आई राहून जाय रे तू जीवन राहून राहून जाय किशन राहून जाय बहिणीची पुष्पगुच्छ आणि आज केलं